आता जवळपास भाजप आघाडीवर असताना पाहायला मिळते. तर राष्ट्रवादी ठाकरे गटाची देखील एकूणच जर आपण पाहिलं तर आघाडी सगळीकडे पाहायला मिळते. इतर सरपंचाचा आकडा ही 150 शेकड्यापेक्षा पुढे गेलाय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपला प्रतिनिधी अश्विनी सातव डोके. अश्विनी, कुठेतरी आपण जर पाहिलं तर आता शिंदे गट आणि भाजप कुठेतरी वर्चस्वावर असल्याचं या सगळ्या चित्रातून आतापर्यंतच्या निकालातून स्पष्ट होत आहे. रुबीना, हे राज्यभरातलं चित्र तू सांगितलंस. मी पुण्यामध्ये आहे आणि पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर या तालुक्यामध्ये. इंदापूरमध्ये 26 ग्रामपंचायती ज्या होत्या त्याची मतमोजणीचा दुसरी फेरी जी आहे ती आत्ता सुरू आहे. साधारणतः जर जिल्ह्याचा विचार केला तर 176 जागांसाठी पुणे जिल्ह्यामध्ये मतदान झालं आणि त्यापैकी भोर तालुक्यामध्ये सर्वाधिक 54 तालुक्यांसाठी मतदान जे आहे ते झालेलं आहे. एकूण मतदानाची जर टक्केवारी पाहिली तर ती 80% इथे होती. भोरमध्ये 3 सरपंच जे आहेत ते काँग्रेसचे आलेले आहेत. त्याखालोखाल जर आपण हवेलीमध्ये पाहिलं तर हवेलीमध्ये राष्ट्रवादीनं आणि ठाकरे गटानं आपलं खातं जे आहे ते उघडलेलं आहे. हवेली तालुक्यामध्ये 2 ग्रामपंचायती ज्या आहेत ते ठाकरे आणि राष्ट्रवादीकडे गेलेल्या आहेत. बारामतीमध्ये 13 ग्रामपंचायतीसाठी मतदान झालं आणि या 13 ग्रामपंचायतींवरती राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे. तिथंही मतमोजणी आता सुरू आहे. अजूनही चित्र जे आहे ते स्पष्ट झालेलं नाही. शिरूरमध्येही आपण जर पाहिलं तर 1 राष्ट्रवादीकडे 1 ठाकरे गटाकडे अशा पद्धतीनं सध्या सुरू आहे. जवळपास दुसरी फेरी जी आहे ती आता सुरू आहे. मी जरा कॅमेरामनला कॅमेराद्वारे तो पॅन करायला सांगते की या ठिकाणी मतमोजणी केंद्राच्या बाहेर कशा पद्धतीनं लोक जे आहेत ते जमा झालेले आहेत. निकालाची उत्सुकता प्रत्येकाला या ठिकाणी आपल्यामध्ये पाहायला मिळतीये. मोठा पोलीस बंदोबस्त या सगळ्या परिसरामध्ये आहे. चुरशीचं एक वातावरण जे आहे. इंदापूर हा जो आहे हर्षवर्धन पाटील आणि राष्ट्रवादीचे दत्ता भरणे अशी ही थेट दोघांमधली लढत आहे आणि त्या 26 ग्रामपंचायतीपैकी 1 ग्रामपंचायत जी आहे ती बिनविरोध झालेली नाही. तर या दोघांमधली ही लढत जी आहे ती आपल्याला इंदापूरमध्ये पाहायला मिळते. आपण जर जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री अजित पवार आणि आत्ताचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील अशी ही लढत राहणार आहे. त्यामुळं खूप ग्राउंड लेवलला हे काम केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर ग्रामपंचायतीला निवडणूक ही पक्षावरती खेळली जात नाही. गावकी भावकीचं नात्यागोत्याचं एक राजकारण जे असतं ते आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये पाहायला मिळतं. मात्र सरपंच पदाची थेट निवडणूक होत असल्यामुळं सरपंच कोणाचा याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि जर एक चित्र पाहिलं तर कल जो आहे तो बऱ्यापैकी आपल्याला भाजपकडे आपल्याला पाहायला मिळतो. बरं, कल पाहता भाजपकडे हा कल गेलेला आहे आणि खरं तर शिंदेगट आणि ठाकरे गट यांच्या सध्या चुरसीची लढत देखील आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्यामधून जर अश्विनी पाहिलं ना तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्यामध्ये इतर पक्षानं बाजी मारलेली आहे. जवळपास इतर पक्ष जो येतो आता बाजी मारताना पाहायला मिळतो. कारण इतर पक्षाला नेहमीपेक्षा जास्त सरपंच जे ते त्यांचे निवडून येण्याचं कारण काय, नेमकं कारण काय? रुबीना, पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर इथे राष्ट्रवादी जे आहे ते बऱ्यापैकी ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादीचं आपलं वर्चस्व आहे. पण गेल्या काही दिवसामध्ये ग्रामीण भागामध्ये भाजप जे आहे ते सुद्धा आपलं पाय पसरायला लागलेलं आहे. म्हणजे मावळ असेल वगैरे या भागामध्ये सुद्धा ग्रामीण भागामधलं जर पाहिलं तर तो कल आता जो आहे तो बदलतोय. मुख्य लढत जी आहे ती राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशीच होताना पाहायला मिळते. जरी हे गावकी भावकीचं राजकारण असलं तरी सुद्धा पॅनल उभे असले तरी सुद्धा या पॅनलच्या माध्यमातून जे लोक उभे राहतात ते कुठल्या ना कुठल्या तरी पक्षाशी संबंधित आहेत. त्यामुळं सरपंच कोणाचा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो ठरणार आहे. काँग्रेसनं भोरमध्ये जर अश्विनी अगदी 2 मिनिटांसाठी तुम्हाला थांबवते.